आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. ज्यात कसली अपेक्षा नसते, कसलाही स्वार्थ नसतो, आणि स्वानंदी आणि माझ्या हेच सच्च्या मैत्रीचं नातं आहे. आणि स्वानंदी माझ्या आयुष्यातली पहिली व्यक्ती आहे, किंबहुना ती अशी एकमेव मैत्रीण आहे जिच्याकडे मी माझं मन हलकं करू शकतो, तिला हक्काने काही सांगू शकतो, हक्काने तिचं ऐकू शकतो. खूप कमी काळ गेला सुजित, पण या काळात तिने जी आत्मीयता, जे प्रेम दाखवलंय, ते इतर कुणाकडून अनुभवलं नाहीये मी. आणि म्हणून स्वानंदीला जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा मी तिथे हजर राहीन, कुणाची पर्वा नाही करणार. मणी, बिहेव. लिमिट्स क्रॉस करतोय तो, विसरू नकोस, मी बॉस आहे, मालक आहे मी. सुजित, तुला जर असं वाटत असेल की मी असं वागून तुला डिसअपॉइंट करतोय, नाराज करतोय, किंवा मैत्रीच्या पलीकडे जाऊन मी स्वानंदी सोबत सलगी करण्याचा प्रयत्न करतोय, जवळीक करण्याचा प्रयत्न करतोय, तो तुझा दृष्टिकोन आहे. आत्ताही मी इथे आलो ते स्वानंदीने बोलवलं, म्हणून तिला माझी गरज होती. ज्या क्षणी हे काम संपेल त्या क्षणी तू निघून जाईल. तू म्हटल्याप्रमाणे ऑफिसला येऊन तुला तोंडही दाखवणार नाही. आणि तुला जर असं वाटत असेल की स्वानंदीने मला उद्या चालून विचारू नये की सुजित सर तुम्हाला का अलाव करत नाही ऑफिसला यायला, तर आत्ता मी जे करतोय, जी तिला मदत करतोय ती करू दे, आणि तेच योग्य. सुजित सर, आणि हो, तुझं स्वानंदीवर असलेलं प्रेम, तिच्या बाबतचं वेड, हे तुझ्यासाठी जगातलं सगळ्यात महत्वाचं असेल. पण दुसऱ्यांनाही, त्यांच्या आयुष्यात इतरही प्रॉब्लेम्स असतात, तुला काय कळणार म्हणा. पण तुला इतकं जरी कळलं ना सुजित, की स्वानंदी सुद्धा माणूस आहे, तिलाही तिचे मित्र, तिच्या आयुष्यातली माणसं जपण्याचा पूर्ण अधिकार आहे, तरी बस झालं. ती काय तुला खेळण्यासाठी किंवा मन रमवण्यासाठी आणलेली बाहुली नाहीये. मैत्री, मदत, माय फूट, तू करणार तिला मदत. ज्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आमची माझी गरज लागते तो तिला मदत करणार. मी करणार तिला मदत, मी. माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे पॉवर आहे, त्याच्या जोरावर तिच्या आयुष्यात येणार प्रत्येक संकट, प्रत्येक अडचण मी दूर करेन, मी. तू नाही, तू फक्त तिच्यापासून लांब राहायचं बस. जगातली प्रत्येक गोष्ट पैशांच्या जीवावर विकत नाही घेऊ शकत सुजित तू, आणि जन्माला आलेला प्रत्येक माणूस काय प्राइस टॅग घेऊन नसतो आलेला. स्वानंदी सारखी काही माणसं आहेत ज्यांना विकत घेता येत नाही. दादा, अरविंद सर कुठे आहेत माहिती आहे का? मावशी, अरविंद सर कुठे आहेत? नाही, सकाळपासून आलेच नाही. मावशी, तुम्हाला माहिती आहे का अरविंद सर कुठे गेलेत? नाही, आज आलेच नाहीत ते. मणी सर, अरविंद सर कुठे गेले कोणाला काही भी पत्ता नाही. बरं, सुजित सर काय म्हणत होते? नाही काय नाही, ते एक फाईल अपडेट करायची होती, त्याच्याबद्दल बोलायचं होतं त्याला. काय झालं, काही शोधताय का? संचिता मॅडम,
अरविंद सर तुमच्या सोबत काम करतात ना, कायम तुमच्या सोबतच असतात, मग तुम्हाला माहितीच असेल की ते कुठे गेलेत. त्याच्याकडे काही काम आहे का तुझं? हो, माझं महत्वाचं काम होतं. अच्छा, पण स्वानंदी, मग त्यासाठी तुला एक 15 दिवस तरी थांबावं लागेल. थांबावं लागेल म्हणजे? म्हणजे तो सुट्टीवर गेलाय 15-20 दिवस. सुट्टीवर गेले? असे कसे गेले? अगं, त्याने सुट्टी मागितली आणि मी दिली. म्हणजे त्याच्या पर्सनल कामांसाठी हवी आहे की कशासाठी, आय डोंट नो, पण सुट्टी हवी होती त्याला. पण ते सुट्टीवर गेले आणि इथे कोणालाच कसं नाही माहिती? स्वानंदी, अगं, इथे कोणाला माहिती असण्याचा काय संबंध? मी बॉस आहे ना त्याची. मला म्हणाला की सुट्टी हवी आहे, म्हटलं ओके, फार काही नाही विचारलं मी. पण मग त्याने रजेचा अर्ज केला असेल ना, तो कुठे? आहे म्हणे. कुणाल, माझ्या डेस्कवर एक एनवेलप आहे, तो आणशील? काही अर्जंट होतं का स्वानंदी? काय झालं मॅडम, एवढे सकाळी सकाळी का बोलवलं मला? आता काय नवीन काम आहे माझ्याकडे? तुला वाचवण्यासाठीच इतकं सकाळी सकाळी बोलावलं. मला वाचवण्यासाठी? तुम्ही मला आता कशातून वाचवणार? नाही म्हणजे मला कळेल असं सांगा काहीतरी. स्वानंदी, तिचं काय नवीन? आता काल रात्री माझ्या रूम मध्ये येऊन तमाशा केला अरविंद तिने. पार्टीच्या रात्री आपण दोघे तिला त्या रूम मध्ये घेऊन गेलो होतो, हे आठवलंय तिला. काय? आणि इतकंच नाही, तू तिच्यावर अतिप्रसंग केलायस असंही वाटतंय तिला. स्वानंदीला ते सगळं आठवलंय. नाही पण हे कसं काय शक्य आहे? तिला कसं आठवू शकत? आणि तिच्याकडे हे सगळं सिद्ध करायला काय पुरावा? अरविंद, ती कुठल्या पुराव्याच्या आधारावर बोलतीये? कुठल्या नाही, आय डोंट नो. पण या सगळ्यात तू अडकणार आहेस हे मात्र दिसतंय मला. मी अडकणार? पण मी काढकेन, मी काय केलं? अरविंद, तू काही केलं असेल नसेल त्यात मला काढीचा इंटरेस्ट नाही. मी तुला फक्त इतकंच सांगायला आली आहे, आत्ताच्या आत्ता 15-20 दिवसांसाठी गायब हो कुठेतरी. मी गायब हो? नाही, मी गायब झालो तर सगळ्यांचा संशय माझ्यावर येईल. मी का गायब हो? नाही, मी नाही इथून गायब होणार. मूर्खस का जरा? हे बघ, मी काय सांगते ते नीट ऐक. हे प्रकरण शांत होऊ दे, 15-20 दिवसांसाठी कुठेतरी गायब हो. स्वानंदीला नेमकं काय कळलंय? तिच्या हाती सीसीटीव्ही फुटेज लागलंय का? तिने त्यात काय पाहिलंय? तू काय करताना दिसतोय, मी काय करताना दिसते, हे सगळं मला जाणून घेऊ दे. मग बघू आपण काय करायचं ते. तोपर्यंत सुट्टी टाक आणि गायब हो. कळतंय तुला मी काय सांगतेय? ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसं करू. अरविंद, एक मिनिट.
साइन कर यावर. आता हे काय नवीन? तुझ्या सुट्टीचं ऍप्लिकेशन साइन कर त्यावर. त्यावर काय लिहायचं काय नाही हे मी बघते, तू फक्त साइन कर. मूर्खा, तुला वाचवण्यासाठीच करते, कळलं ना? माझ्यावर अविश्वास दाखवण्याची ही वेळ नाही. साइन कर. आणि हो, घरीही थांबू नकोस. स्वानंदी तुला शोधत तुझ्या घरापर्यंत सुद्धा पोहोचू शकते, त्यामुळे या शहरापासून कुठेतरी लांब जा. कळलं? ठीक आहे, येतो. मणी, तिथे साइन पण आहे अरविंदची. अरे स्वानंदी, मला नाही वाटत तुमच्या कुठल्याच प्रश्नाची इथं उत्तर मिळतील, पण तुमच्या प्रश्नाला उत्तर कसं मिळवायचं ते मला माहिती आहे. चल. साहेब, तुम्हाला माहिती आहे ना काय काम करायचं? होय साहेब. तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्या माणसाचा फोटो ओके साहेब, तुमचं काम पूर्ण होईल. अर्धे पैसे उरलेले, अर्धे काम झाल्यावर. ठीक आहे सर. स्वानंदी, मला खात्री आहे ही संचिता आणि अरविंद हे दोघेही मुद्दाम वागतायत. काल तुम्ही तावतावात जाऊन संचिताशी भांडलात बोललात, त्यामुळे ती सावध झाली आणि तिने अरविंदलाही सावध केलं. हे रजेचं वगैरे नाटक हे सगळं. म्हणजे सर, अरविंद सरांनी जर काही केलंच नसेल, त्यांची यात काही चूकच नसती, तर त्यांनी असं तोंड लपवलं नसतं. माझ्या प्रश्नाची उत्तरे द्यायला ते घाबरले नसते. माझं आणि त्यांचं पहिल्या दिवशीच खटकलं होतं. मला ते आवडत नाही हे त्यांना चांगल्याने माहिती होतं, आणि कदाचित याचाच त्रास त्यांना होत होता. पण ते या थराला जातील, असलं काहीतरी करतील हा मी स्वप्नात पण विचार केला नव्हता. आपल्यापासून तो का लपतोय हे लवकरात लवकर कळेलच, आणि लपून लपून किती दिवस लपणार आहे? कधी ना कधी हाती लागेलच ना. तो जेव्हा केव्हा हाती लागेल ना, तेव्हा कॉलर धरून विचारेल. पण आत्ता जरा धीराने घ्या, शांततेत घ्या. काय आरोप खूप गंभीर आहे, आणि हे सगळं अरविंदनेच केलंय असं जर सगळीकडे पसरलं, आणि अरविंद गुन्हेगार नसला तर खरा गुन्हेगार सावध होईल, आणि त्यानंतर तो आपल्या कधीच हाती लागणार नाही. पण मग असं लपायचं दुसरं कारण काय असू शकतं? कळेल, तेही कळेल. एकदा तो फक्त हाती लागू द्या, नाही त्याला धरून तुमच्या समोर उभा केला ना तर नाव नाही लावणार.
थँक्यू मणी सर, तुम्ही माझ्यासाठी लई करता, तुमचा आधार वाटतो मला. लई उशीर झालाय, हॉस्टेलचा गेट बंद होईल, निघूयात. तुम्ही उद्या सुट्टी घेऊ शकता, माझे काम होत. सुट्टी घेईल की, पण सुट्टी कशासाठी? नाही, त्याचं कारण मी उद्या सांगेन. आत्ता फक्त एवढं सांगतो की उद्या सकाळी मी हॉस्टेलवर घ्यायला येईल तुम्हाला, आणि माझ्यावर विश्वास ठेवून काहीही प्रश्न न विचारता माझ्यासोबत घ्याल. डोळे झाकून येईल, तेवढा विश्वास आहे मनी सर तुमच्यावर, कुठलाही प्रश्न विचारणार नाही. थँक्स. जेसी, काय चालू आहे सगळं? मुली रूम मध्ये गोंधळ घालतायत, इथे खेळ खेळतायत. वॉर्डन मॅडम कुठे आहे? त्या काहीच कसं नाही म्हणत आहे. अगं, तुझ्यासाठी हे सगळं नवीन असेल ना. बघ, मी तुला सांगायचंच विसरले. अगं, आज आपल्या हॉस्टेलचा वार्षिक सुट्टीचा दिवस असतो. वार्षिक सुट्टीचा दिवस? म्हणजे? अगं, म्हणजे दिवसभर वॉर्डन मॅम आज रूमच्या बाहेर नाही येत, मग काय, ह्या मुलींना नुसतं फ्रीडम मिळतं. मग काय, गोंधळ, मजा, मस्ती सुरूच असते दिवसभर हॉस्टेलमध्ये. पण का त्या असं का करतात? आय डोंट नो. आणि मी त्यांना कधी विचारायचा प्रयत्न पण नाही केला. इव्हन तू आल्यामुळे वॉर्डन मॅमचं आणि माझं जास्त बोलणं झालं, नाही तर एनिवेज आम्ही हाय हॅलो पर्यंतच. आणि तसे मी त्या शिखासारखी त्यांच्या फोकसमध्ये नव्हते अगं कधी. सो आज हॉस्टेलचा जील आपली जिंदगी दिवस आहे. No rules, no regulations, and no punishments. Cheetah! Ashu! JC, काहीतरी कारण असणार बघ. काही कारण नसल्याशिवाय वॉर्डन मॅडम अशा नाही वागायच्या. स्वानंदी, सुखी हो, आयुष्यात तुला खूप यश, खूप समृद्धी मिळो. तुझ्या मनात जे जे आहे ते सगळं पूर्ण होऊ दे. खरं म्हणजे आम्ही सरपोतदार इंडस्ट्रीज खूप नशीबवान आहोत की आमच्याकडे तुझ्यासारखा मेहनती आणि जीव ओतून काम करणारा मॅनेजर आहे. आणि सुजितला भावासारखा जीवाला जीव देणारा मित्र आहे. नाही साहेब, खरं तर मी खूप लकी आहे. आज माझा वाढदिवस आणि अगदी ताना असताना तुम्ही मला या घरात घेऊन आलात. नाहीतर कोण कुठला रस्त्यावरचा मुलगा मी. आज मी जो काही येतो तुमच्यामुळे. आज तुमच्यामुळे मला आज हा दिवस बघायला मिळालाय. खरं तर तुमचे आभार म्हणून मला तुमचं काम खुजं करायचं नाहीये, पण तरीही थँक्यू. आजच्या दिवशी आमच्याकडून तुझ्यासाठी एक छोटस गिफ्ट. नाही नाही साहेब, याची काही गरज नाही. तुम्ही ऑलरेडी खूप काही दिलंय मला, हे नको. तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी हेच खूप आहे. अहो राहू देत ना, चेन वगैरे देऊन कशाला उगाच ऑकवर्ड करताय त्याला. नाही म्हटलं तर आपण त्याच्या डोक्यावर छत आहे, तुमचे आशीर्वाद आहेत त्याच्या पाठीशी. एका अनाथ मुलाला एवढं गिफ्ट मिळालंय, अजून कशाला चेन वगैरे देताय. एका दिवशी तुला भेट वस्तू द्यायचं म्हटलं किंवा बोनस रुपी रक्कम द्यायचं म्हटलं तरी सुद्धा तू नकार देतोस, पण आज तुला नाकारता येणार नाही. तू मला बापाच्या जागी मानतोस ना? आजच्या दिवशी आशीर्वाद रूपानं मी तुला जे काही देईन त्याचा आनंदानं स्वीकार करावा लागेल तुला.
थँक यू. सुखी राव, हॅपी बर्थडे. थँक यू. मी करणार तिला मदत. मी, माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे पॉवर आहे. त्याच्या जोरावर तिच्या आयुष्यात येणार प्रत्येक संकट, प्रत्येक अडचण मी दूर करेन. मी, तू नाही. तू फक्त तिच्यापासून लांब राहायचं बस. हॅपी बर्थडे. येतो.